सार्थ पंचशत मानोत्सव भारी खुशी आता एक चिरडवाल ग्रुप पहिले आजी खंच स्कूल आहे तुम्ही आम्ही डॅफोडिल सेंट केजी प्रायमरी स्कूल खंच गावचे चेवडा आणि खंच स्टँडर्ड तुम्ही येतो 4th क्लास अँड पी क्लास मठ खंचे मठा नाव कसं नाही गेलाय श्री संस्थान श्री संस्थान गोकर्ण परतगाळी गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठ गौतम मठ आणि स्वाम्याला नाव होतस की श्रीमद श्रीमद विद्याधीश तीर्थ विद्याधीश श्रीपाद वडेयर श्रीपाद वडे स्वामी स्वामी आज 100 पर्यंत बरोबर काढा ऑटो लोक बसून घ्या नाव कसं देवा तू गेले कौस्तुभ खंची गावच्या हुबळी फुल नाव कसं नाही कौस्तुभ नायक स्वाम्याला फुल नाव होतस की ना श्री गोकर्ण परतगाळी श्री गोकर्ण परतगाळी मठाधीश मठाधीश श्री श्री श्रीमद श्री श्री श्रीमद विद्याधीश तीर्थ विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेयर स्वामी श्रीपाद वरेड स्वामी आज सांग ते पडून सांग विसरलं